आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबिटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33। सावंतवाडीतील सुप्रसिद्ध म्युझिक कॉर्नरच्या माध्यमातून दसरा दिवाळी निमित्त डबल ट्रिपल धमाका ऑफर ठेवण्यात आली होती। यामध्ये काढण्यात आलेल्या लकी ड्रॉ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर देखील लकी कुपन विजेते ठरले। फायनान्स आणि रोख खरेदी 5,990 रुपयांच्या पुढे कोणत्याही वस्तूवर एक लकी ड्रॉ कुपन देण्यात आलं होतं। हे लकी ड्रॉ कार्तिकी एकादशी निमित्त चिमुकल्यांच्या हस्ते काढण्यात आलं। म्युझिक कॉर्नरच्या लकी ड्रॉ ऑफर मध्ये पहिल्या TVS झेड्स 2 व्हीलरचे संतोष पास्ते हे मानकरी ठरले। द्वितीय क्रमांकाच्या मोबाईलसाठी राजेंद्र लेंगडे हे लकी विजेते ठरले। दोन नंबर साठी मोबाईलचं हे प्राइस आहे। तर 2 नंबरचे भाग्यवान विजेते आहेत, कुपन आलेले नंबर आहे 1368 राजेंद्र लेंगडे। तर तृतीय क्रमांकाच्या 32 इंची स्मार्ट LED टीव्हीचे लकी विजेते शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर ठरले। टीव्ही साठी भाग्यवान विजेते आहेत 1163 वाउचर नंबर आहे दीपक वसंतराव केसरकर यांना लागलेला आहे। आमचे राज्यमंत्री म्हणजे मंत्री यांनाच लागलेला आहे पहिली 3 नंबरचं बक्षीस। विठ्ठल मंदिर रोड, जयप्रकाश चौक, सावंतवाडीतील शोरूम मध्ये हा लकी ड्रॉ काढण्यात आला। सिया मार्गी, आर्या पाटील, संदीप प्रजापती, रिषभ हावळ या चिमुकल्यांच्या हस्ते हे लकी ड्रॉ काढण्यात आले। म्युझिक कॉर्नरचे राजन हावळ यांनी ऑफरला ग्राहकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल आभार मानत तिन्ही लकी ड्रॉ विजेत्यांचं अभिनंदन केलंय। तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे या लकी ड्रॉ मध्ये मानकरी ठरलेत, हे आमचं भाग्य आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केली। यावेळी म्युझिक कॉर्नरचे राजन हावळ, रितेश हावळ, रमेश हावळ, रितिका हावळ, बजाज फायनान्सचे प्रमुख संदीप कराळे, सय्यद रसूल, प्रवीण पाटील, अमर माने, आयनेटचे सुबोध शेलटकर आदी उपस्थित होते। दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या लकी ड्रॉ बद्दल आनंद व्यक्त केलाय। दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर घेतलेल्या वस्तूला कार्तिकी एकादशीच्या दिवशी शुभलाभ झाल्याची भावना शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त करत म्युझिक कॉर्नरच्या या उपक्रमाचं कौतुक केलं। ग्राहकांनी गेली अनेक वर्ष दर्जेदार सेवा देणाऱ्या हावळ कुटुंबानं अशीच सेवा म्युझिक कॉर्नरच्या माध्यमातून द्यावी असं म्हणाले। शालेय मंत्री हे कायम लकीच आहेत आणि आमच्यासाठी लकी आहेत आणि पुन्हा याच्यासाठी लकी आहेत। तर त्यांचं 3 नंबरसाठी हे लागलेलं आहे की दीपक केसरकर यांचं 3 नंबर बक्षीस टीव्हीचं लागलेलं आहे त्यांना 32 इंची स्मार्ट LED टीव्ही। त्यानंतर 2 नंबरचं बक्षीस लागलेलं आहे ते मोबाईलचं बक्षीस होतं, ते राजेंद्र लेंगडे यांना लागलेलं आहे। 2 नंबरचं मोबाईलचं बक्षीस लागलेलं आहे आणि 1 नंबरचं जे स्कूटीचं जे आपलं बक्षीस आहे TVS स्कूटीचं ते संतोष पास्ते यांना लागलेलं आहे। तर तिन्ही सर्वांचे आमचे खूप खूप अभिनंदन। तर तिघांचंही खूप खूप अभिनंदन म्युझिक कॉर्नर तर्फे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।